मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी। पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या। भाजप प्रभाग क्रमांक 152 च्या कार्यसम्राज्ञी नगरसेविका आशाताई मराठे यांचा 5 वर्षाचा कार्यकाल व या कार्याचा अहवाल डिजिटल माध्यम तसेच पुस्तक रूपी प्रकाशन सोहळा चेंबूर येथील समाज मंदिर हॉल येथे पार पडला। या प्रसंगी भाजपा मुंबई अध्यक्ष मंगलप्रभात लोढा, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रसाद लाड, नायगाव विधानसभा आमदार कालिदास कोळंबकर, सायन कोळीवाडा आमदार कॅप्टन तमी सेल्वन, चेंबूर मंडळ अध्यक्ष राहुल वायंस, 152 वॉर्ड अध्यक्ष अनिकेत चव्हाण, चर्मकर विकास संघ मुंबई अध्यक्ष सुभाष मराठे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विकासक व विविध संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते। यावेळेस त्यांनी आशाताई मराठे यांनी केलेल्या 5 वर्षातील कार्यकाळाचे कौतुक केले व पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत। आशाताईने जे काम केलं, ते काम मी संपूर्ण ते पिक्चर दाखवल्यानंतर पाहिल्यानंतर 5 वर्षामध्ये एवढं काम होऊ शकते। काम करणाऱ्या कार्यकर्ते आहेत, पाय जमिनीवर आहेत आणि ग्रासरूटच्या काम करणाऱ्या कार्यकर्ते आहेत। आजच्या ह्या कार्य अहवालाच्या बाबतीमध्ये त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी इथे उपस्थित आहे आणि आज त्यांचा वाढदिवससुद्धा आहे। त्याच्यामुळे दोन्ही माध्यमं मला इथे आल्यानंतर समजल्यानंतर मी त्यांना मनापासून शुभेच्छा दिल्या। भविष्य काळामध्ये काम करून त्या पुढे येते पक्षामध्ये एवढीच अपेक्षा। कार्यसम्राट कार्पोरेटर सब आमदार को कार्यसम्राट आमदार बोलता है ना, उनको कार्यसम्राट कार्पोरेटर बोलता है। उनका काम जो आप भी जो किताब देखा होगा मैं भी देखा है, बहुत प्रोग्राम है उनका, प्रोग्राम में मैं आया हुआ है। तो मैं आपका मीडिया का तरफ से एक जनता को अपील करता हूँ, सन्माननीय पंतप्रधान साहब, सन्माननीय माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहब, सब लोग बहुत प्रयास कर रहा है ये मुंबई कार को विकास करने के लिए भारतीय जनता पार्टी का महापौर बैठना चाहिए। ये विषय बहुत गंभीर है। खाली फोटो के माध्यम से बिल देना है, कॉन्ट्रेक्टर के माध्यम से बंगला भरना, ये सब विषय आम जनता सोचना चाहिए। आशाताई मराठा शरीका बहुत भारतीय जनता पार्टी को सेवा करने वाला कारपोरेटर को चेंबूर में लेके आना चाहिए। आज आप देखेंगे कि कार्य अहवाल का प्रकाशन यहाँ पे हुआ। मंगल प्रभात लोढा जी हमारे मुंबई अध्यक्ष है, उनकी उपस्थिति में डिजिटल अहवाल का यह ओपनिंग हुआ है। ई अहवाल किया हुआ है तो आप व्हाट्सएप पे और डिजिटल मीडिया में सभी को वो प्रकाशित किया जाएगा। आज भारी संख्या में यहाँ कार्यकर्ताओं से ज़्यादा जनता ज़्यादा यहाँ उपस्थित है इस प्रोग्राम में। और आप देखेंगे कि कालिदास कोळंबकर जी, कैप्टन तमिल सेल्वन जी, प्रसाद लाड, ऐसे मान्यवर यहाँ पे उपस्थित थे और ऐसे ही जनता का प्यार आशाताई पे मिलते रहेगा और नेक्स्ट टर्म भी वही नगर सेविका यहाँ से चुनते रहेंगे। लेकिन उनके पिछले 5 साल में जो काम किया, जिस गतिविधियों से वो काम किया, उस काम का कार्य आह्वान का भी प्रकाशन विमोचन आदि लगा था। और आपने देखा है कि पूरे 5 साल में आशा मराठे जैसे चुन के आए उससे दूसरे दिन से ही काम आशा मराठे ने चालू किया। और आप देख रहे हैं कि पिछले 5 साल में जो काम हुआ है तो पूरे वार्ड विभाग में न सिर्फ 152 लेकिन चेंबूर भर में उस काम की आज सराहना की जा रही है। और आप इस 152 की जनता निश्चित रूप पर निश्चिंत है
कि आने वाला चुनाव में भी आशा मराठे को इस काम के बलबूते पे चुन के देगी। एक बात, इस बात को भी हम समझ लेना चाहिए कि आगे जो तमाम पार्टियां खड़ी होने वाली है वो भी आज हिचकिचा रही है जो आशा मराठे ने जो काम किया उस काम को देखकर। तो विश्वास है तमाम आज देख रहे हैं कि आज हमारे कार्य विमोचन में, कार्यावल विमोचन में जो लोग आए तो सभी स्तर के, सभी विभाग के डॉक्टर्स हैं, बिल्डर्स हैं, या एसोसिएशन के अलग अलग सोसाइटी के सेक्रेटरी है, पदाधिकारी है, अलग अलग व्यापारी एसोसिएशन के लोग हैं, अलग अलग तबके के लोग हैं, गरीब से गरीब एक हमारा झुग्गी झुग्गी झोपड़ी वाले से लेके महलों तक का सभी किस्म का माहौल आज आप इसने मीटिंग में देखा है। और समझता हूँ कि आशा मराठे की जीत इस तरह पक्की। मराठे मैडम ने यही काम किया है, सबका दिल जीत लिया। मराठे वाले के पास जो भी कोई आता था यहाँ कुछ काम लेके, तो मराठे वाले कौन से धर्म का है, कौन से जात का है, कौन से पार्टी का है, कौन से संगठन का है, ये कभी पूछो। और इसका नतीजा है कि आप देख रहे हैं कि सभी पार्टी के लोग मराठे मैडम को यहाँ शुभेच्छा देने के लिए। तसेच नगरसेविका आशाताई मराठे यांनी सर्वांचे आभार मानत येणाऱ्या निवडणुकी काळात चेंबूर मधील रहिवासी माझे काम पाहून त्यांच्या शुभेच्छा देणार असल्याचं म्हटलं आहे। कार्य अहवाल प्रकाशनाला आमचे मुंबईचे अध्यक्ष आमदार सन्माननीय मंगलप्रभात लोढाजी, सन्माननीय कोळंबकर साहेबजी, सन्माननीय प्रसाद दार साहेबजी, सन्माननीय तामिल सेल्वन साहेबजी, आमच्या मंडळाचे अध्यक्ष राहुल वाळ्यांजी, महामंत्री उभारेजी, अंबोरेजी आणि वॉर्ड अध्यक्ष अनिकेत चव्हाण यांच्या सर्व उपस्थितीत हा एक 5 वर्षाचा कार्यवाहन आज प्रकाशन झालेला आहे। 5 वर्षापूर्वी आज तिकीट मिळाली होती आणि म्हणूनच 5 वर्ष आज हा दिवस निवडला। त्या दिवशी आपण कार्यवाह अहवाल लोकांसमोर घेऊन जावा, लोकांना जी काही कामं आपण केलेली आहे ती दाखवून पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा त्यांच्याकडून शुभेच्छा, त्यांचं मार्गदर्शन, त्यांचा आशीर्वाद, सहकार्य घेण्यासाठी आजचा हा कार्यक्रम आम्ही माझा वाट वॉर्ड जो कापलेला आहे त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे। कारण आज मी जो अहवाल प्रकाशन केलेला आहे त्याच्यामध्ये माझी लोकांपर्यंत कामं पोचलेली आहे आणि जो त्यांनी वॉर्ड कापलेला आहे लोकही आज उपस्थित होते। आणि जर तुम्ही त्यांच्याकडून जर बाईट घेतली तर तुम्हाला कळेल की मी काय कामं केलीत आणि त्या लोकांचा कशा कोणत्या प्रकारे आशीर्वाद आहे। नगरसेविका आशाताई मराठे करत असलेल्या कार्याचे कौतुक सर्वांनाच आहे, याकरिता त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरिताच चेंबूर मधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते। शुभेच्छा देताना खरोखर आम्हाला खूप गर्व आहे की आमची भगिनी आज चेंबूर सारख्या विभागामध्ये नगरसेविका म्हणून कार्यरत आहेत, परंतु गोरेगावचा प्रश्न त्यांनी ज्याप्रमाणे हाताळला आणि एक महामानवांच्या प्रती जी निष्ठा आहे ती आशाताई मराठे यांनी आपल्या कामातून दाखवून दिली। आम्ही 2014 जो प्रश्न मांडलेला होता की गोरेगाव पश्चिमेला एक नाट्यगृह बनत आहे आणि त्या नाट्यगृहाला संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांचं नाव देण्याची मागणी आम्ही पक्षाच्या वतीने केली होती, परंतु त्याला जी धार यायची ती येत नव्हती कारण आमचा लोकप्रतिनिधी नसल्याने। परंतु ज्या वेळेस ही बातमी आशाताईंना आणि सुभाजी मराठे साहेब यांना कळाली त्यानंतर ज्या वेगाने चक्र फिरलेली आहेत आणि आज मला आनंद होत आहे की येणाऱ्या काही दिवसांमध्येच या नाट्यगृहाचं नामकरणाचा ठरावसुद्धा महानगरपालिकेमध्ये पास होत असताना आज आमच्या उत्तर पश्चिम जिल्ह्याच्या अध्यक्ष रेश्मा खान आहेत त्या उपस्थित आहेत, आमच्या महिला आघाडीच्या छायाताई राऊत गोरेगाव तालुका उपस्थित। आम्हाला शुभेच्छा देताना खूप गर्व होतं की आमची भगिनी आज त्या पदावरती आहे आणि ह्या पदाचा उपयोग त्यांनी महामानवांचं नाव त्या महापालिकेला देण्यासाठी उपयोग करतात। आम्हाला त्यांना शुभेच्छा देताना खूप गर्वान्वित होतो। आम्ही कॅमेरामॅन सौरभ जाधव, स्नेहा पारकर, जनदेश वृत्तवाहिनी करिता।